वाटेत चालता चालता एका मोठ्या होर्डिंगखाली मला एक पुडी सापडली. एक भगवी शेंद्री पुडी. हात हवेत वर करून जोरात ओरडलो, ही पुडी कोणाची रे बाबा? कोणी वळून देखील पाहिलं नाही. म्हटलं साहजिकच आहे, या नगण्या पुडीचं कौतुक का करावं कोणी? म्हटलं आपणच होऊया वाली या पुडीचे. बेफिकीर आवेशात येऊन मी पुडी उघडू लागलो. तोच कानावर आदळला तुतारीचा दीर्घ पुकारा. क्षणार्धात भरून गेला आसमंत घोषणा गर्जनांनी. पुडीतून डोकावत होता महाराष्ट्री स्वाभिमान. 4 क्षण वाटून गेलं. मीही लावावी एक सुंदर अशी चंद्रकोर कपाळी, पण कुतूहल शांत बसू देईना. म्हणूनच उघडत गेलो पुडी अधिक. मग हाती लागले काही किल्ले, बुरुज आणि दरबार. दिसला जिजाऊंचा निर्धार. दिसली शहाजींची स्वप्ने, दादोजींचा घाम आणि मावळ्यांची अक्षय मूर्ती. ओथंबलेल्या नेत्रांना कृतज्ञतेच्या पापड्याने झाकूनच होते की तितक्यात टोक उघडले पुडीचे शेवटचे, अगदी आपण. तिथे मात्र काहीच नव्हतं इतिहासातलं वा सत्यातलं. तिथे होते आकस, वैर आणि पूर्वग्रह. तिथे लपली होती धार्मिकता. माझ्या राजाच्या बिछाण्यामध्ये आणि खानाच्या कोथळ्याच्या ऐवजी भळबळत होती माझीच माणसं. तिथे नव्हत्या सुरतवरच्या स्वाऱ्या, तिथे होत्या दंगली भावाभावांमधल्या. माझा राजा तिथे रयतेचा नव्हताच. तिथे तो होता फक्त गो ब्राह्मण प्रतिपालक. तिथे तो होता फक्त गो ब्राह्मण प्रतिपालक. तिथे नव्हते स्वप्न स्वराज्याचे. स्वप्न होते मात्र फक्त हिंदगीचे. तिथे नव्हत्या सुरतवरच्या स्वाऱ्या, तिथे होत्या दंगली भावाभावांमधल्या. माझा राजा तिथे रयतेचा नव्हताच. तिथे तो होता फक्त गो ब्राह्मण प्रतिपालक. तिथे नव्हते स्वप्न स्वराज्याचे. स्वप्न होते मात्र फक्त हिंदवीचे. ही तंद्री मोडत गेलाय किसम मला नकळत आढळून. त्याला सॉरी असं म्हटलं मी, पण तो काहीच न बोलता निघून गेला, अगदी आपल्याच नादात. जाता जाता त्याच्या हातातून माझ्याच पुडीसारखा एक रिकामा कागद वाऱ्यावर झोके घेत पडला होता. तेव्हा कळले, गमले शेंदूर खाऊन खरंच वाचा जाते. भयक्रांत हातातून माझ्या सांडली पुडी आणि वाया गेले काही विषारी विचार. वर होर्डिंगवर पाहिले तेव्हा माझा राजा आपल्या भवानीला हात घालून फक्त उभा होता, निपचित, अस्वस्थ, हतबल. नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे माझी महाराष्ट्र भूमी. महाराष्ट्राच्या मातीमध्ये बीज पेरले शौर्याचे, तळहातावर शिर घेऊनी वाण वाहिले प्राणांचे. शूरवीरांची नरवीरांची पवित्र महाराष्ट्र भूमी हो. शूरवीरांची नरवीरांची पवित्र महाराष्ट्र भूमी हो. रायगडाच्या सिंहासनावर बसला आमचा स्वामी हो. साधा सुधा गडी मराठा रंगाने हा सावळा. स्वराज्य कार्य हाती घेतले झाला त्याचा मावळा. कृष्ण कोयना गोदा तापी साऱ्या बहिणी जमल्या ग. बळीराजाचा नांगर चाले बैलगाड्याही सजल्या ग. संस्कार आम्हा सदैव सांगे भुकेलेल्यास अन्न देई. भक्तीची ही विजय पताका साधू संतांची पुण्य आहे. फुले शाहू आंबेडकर शिकवण त्यांची मोलाची. फुले शाहू आंबेडकर शिकवण त्यांची मोलाची. अखंड आम्हा परंपरा ही पुरोगामी विचारांची. सर्वच क्षेत्रात सदा पुढे महाराष्ट्र माझा राही. सर्वच क्षेत्रात सदा पुढे महाराष्ट्र माझा राही. विश्वामध्ये डंका वाजे प्रदीप गुणगान गाय. प्रदीप गुणगान गाय. ही कविता लिहिली आहे प्रदीप महादेव कासुर्डे, गणसोली, नवी मुंबई.
के कभी था मद्रासी, माना चल के था पंजाबी, माना चल के कभी था गुजराती, माना चल के था बंगाली। चाहे कोई भी हो तेरी भाषा, चाहे कोई भी हो बोली, नस नस में दौड़े हैं जो तेरे, पहचान हवा है कहाँ की है, पानी कहाँ का है, मिट्टी कहाँ की, तो बोल दिल के तलों से ये जय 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 महाराष्ट्र माझा, कर्जा महाराष्ट्र माझा, सिंग जय जय महाराष्ट्र मेरा, कर्जा महाराष्ट्र मेरा। सह्याद्रीतील सह्यकड्यांचे मराठमोळे वीर, सह्याद्रीतील सह्यकड्यांचे मराठमोळे वीर, देशरक्षणा प्राणपणाने तळहातावर शेर. शूर शिवाजी अनछाव्यांची परंपरा योद्ध्यांची, शूर शिवाजी अनछाव्यांची परंपरा योद्ध्यांची, पेशवाईची रामशास्त्रींची कर्तबगारी साची. टिळक गोखले सावरकरनी बाबू गेनू थोर, टिळक गोखले सावरकरनी बाबू गेनू थोर, भारत माता मुक्त कराया सोडिले संसार. भूमी आमुची मराठमोळी संगीत कला सक्त, भूमी आमुची मराठमोळी संगीत कला सक्त, आशा लता गदिमांनी रवी वर्मा भक्त. अभंगातही थोर साधना, अभंगातही थोर साधना ज्ञाना तुक्यांची, अभंगातही थोर साधना ज्ञाना तुक्यांची, एकनाथी भारुडेनी आर्या मयूरपंथांची. वारकऱ्यांची परंपरा ही भक्ती मार्गास लाभली, वारकऱ्यांची परंपरा ही भक्ती मार्गास लाभली, पंढरीच्या विठुराया पायी भावभक्ती लोटली, भावभक्ती लोटली. लोकधारा महाराष्ट्राची लावणी गणगवळण, लोकधारा महाराष्ट्राची लावणी गणगवळण, लोकनाट्यनी कथा गजाली, कर्ण मधुर कीर्तन. साहित्य गंध दरवळे येथला अवघ्या विश्वात, साहित्य गंध दरवळे येथला अवघ्या विश्वात, बहिणाबाई शांताबाई फुल वाराकांत. स्त्रिया ही प्रगतीपथावर राष्ट्रपती पद भूषविले, फुले निकरवे दाम्पत्यांनी ज्ञानामृत हे दिले. खाद्य संस्कृती विपुल इथली, खाद्य संस्कृती विपुल इथली, परदेशी संतुष्ट, पुरणपोळीने मोदकांकडे होती आकृष्ट. विज्ञानातही पाऊल पुढचे नारळीकर माशेलकरांचे, विज्ञानातही पाऊल पुढचे नारळीकर माशेलकरांचे, सावरकरनी आंबेडकर हे तुरेच शिरपेचाचे. प्रगतिशील महाराष्ट्र तंत्रज्ञानातही अग्रेसर, प्रगतिशील महाराष्ट्र तंत्रज्ञानातही अग्रेसर, गरजतो कीर्तीचा डंका परदेशी दूरवर. तैलबुद्धीचे महाराष्ट्रीय नाठाळास असे काठी, तैलबुद्धीचे महाराष्ट्रीय नाठाळास असे काठी, हेकट तसेच मधुरही भल्यास देती लंगोटी. महाराष्ट्राची संस्कृती माझ्या असे शब्दातीत अल्पमती, महाराष्ट्राची संस्कृती माझ्या असे शब्दातीत अल्पमती. मी केला यज्ञ काव्यबंधनात, मी केला यज्ञ काव्यबंधनात.
महाराष्ट्र, तू ये माझ्या जवळ बस. मला तुझ्याशी थोडा वेळ बोलायचं आहे, काहीतरी सांगायचं. थांब जरा. तू असा लांब नको जाऊस माझ्यापासून. तू घाबरून पळून जाणारा महाराष्ट्र नाही आहेस हे माहिती आहे मला. तू थकलायस, तू अर्धमेला झालायस, तू खंगलायस, तू फार दमलायस. तुझी ही व्यथा दुःख समजू शकतो. अरे एक काळ असा होता की तुझ्यासोबत तुझा इतिहास होता. एक काळ असा होता की तुझ्यासोबत तुझा इतिहास होता. पण आज तुझ्यासोबत हा वर्तमान घटकाभर सुद्धा थांबायला मागत नाही. भविष्यकाळ तर दूरच राहिला. काय अवस्था करून घेतली आहे स्वतःची. स्वतःकडे बघ जरा, स्वतःकडे ओळख जरा, स्वतःकडे बघ जरा, स्वतःला ओळख जरा. अरे तू मर्दासारखा ताठ मानेनं निधड्या छातीनं उभा राहायचीस आणि आज तू सगळ्यांकडे स्वतःच्या पायावर उभा राहायला आधार मागतोस. हा मर्दपणा नव्हे, अरे हा तर नामर्दपणा, ज्याला आपण स्वतः बेजबाबदार आहोत. आपण स्वतः. हे सगळं का आणि कशासाठी करतोयस तू? का स्वतःला दोष देत फिरतोयस? नको, आता हे नको. हे वेळीच बंद कर, नाहीतर सगळं उद्ध्वस्त होऊन जाईल आणि मग उरतील ते फक्त तुझे अवशेष. तुला एक संस्कृती आहे, तुला एक प्रथा आहे, परंपरा आहे. तुला एक संस्कृती आहे, प्रथा आहे, परंपरा आहे. तुला सण आहेत, उत्सव आहेत. तुला माणुसकी आहे, तुला जाणीव आहे. या सह्याद्रीच्या कड्याकपारी ज्याने अफजल फाडीला उतरवला औरंगाचा माज, तो वाघ शिवाजी, छावा संभाजी महाराज. इथेच होती जिजाई आणि इथेच होती भीमाई. इथेच होती जिजाई आणि इथेच होती भीमाई. इथेच होती सावित्री आणि इथेच होती रमाई. इथे ज्ञानेश्वर जन्मले, इथे तुकोबा रंगले. ज्योतिबा शिक्षणात अन गाडगे बाबा स्वच्छतेत दंगले. याच मातीत दिलं शिवरायांनी स्वराज्याचं देणं. इथेच घटना तयार झाली असं बाबासाहेबांचं प्रेम. तू आतापर्यंत गात आला साधू संतांचे अभंग. तू आतापर्यंत गात आला साधू संतांचे अभंग. मनाचे श्लोक अनेक ग्रंथ. तू दिलेस कवी, तू दिलेस शाहीर. तू दिलेस कवी, तू दिलेस शाहीर. तू दिलेस लेखक अनेक माहीर. आठवतंय ना तुला हे सगळं? की डोळ्यांना झापडं लावून कानाचे पडदे अगदी पोलादासारखे केलेस तू. मला खंत या गोष्टीची वाटते. तू आज महाराष्ट्र म्हणून कुठेतरी कमी पडतोस, कारण तू तुझी दारं कायमची बंद करून घेतलीस. कारण तुला संताप आहे आजच्या व्यवस्थेवर, इथल्या प्रत्येक खेड्यांवर, शहरांवर आणि या जनतेवर. तुला चीड आहे माणसांसाठी वाटून घेतलेल्या धर्मांची, जातींची आणि बेकड अंधश्रद्धांची. तुला नकोत मंदिर, नकोत मस्जिद, नकोत चर्च आणि नकोच विहार. तुला हवा आहे समुद्रासारखा लढा आणि लाट संघर्षाची. मला सगळं मान्य आहे महाराष्ट्र. तुझ्या छातीवरती इथे बलात्कारही होतात, इथे हत्याकांडही होतात, इथे आंदोलनही होतात आणि इथे माणसं जाळली देखील जातात. इथे वस्त्या रानमुंडही होतात. इथे जो मिरवतो त्याला घास आहे आणि जो पिकवतो त्याला मात्र फास आहे. इथं माणसं हिरवी होतात, भगवी होतात, इथं पिवळी होतात, तर कधी निळी सुद्धा होतात. इथे नेते मंडळींनी केलाय मतांचा बाजार, केली पुतळ्यांची विटंबना आणि घातले चपलांचे हार. आमच्या महापुरुषांची जयंती दणक्यात व्हावी म्हणून पुतळ्यांसाठी, स्मारकांसाठी इथे वाद घातला जातो. आमच्या वाकड्यात कोण गेला त्याला तोडा असा तोऱ्यासकट नाद घुमवला जातो. इथे आधार कार्डासाठी, रेशन कार्डासाठी भांडलं जातं. इथे अस्ताचं अस्तित्व टिकवण्यासाठी एकमेकांचं रक्त काढलं जातं. इथे हमाली आहे, इथे गुलामी आहे, गोर गरिबांकडून वसुली आहे, इथे श्रीमंतांनाच सलामी आहे. इथे प्रत्येकजण देव, इथे प्रत्येकजण साई आहे. इथल्या प्रत्येक गळी गोळात दादा आणि प्रत्येकजण भाई आहे. इथे प्रत्येकाला आपल्या हिरोगिरीवर सार्थ अभिमान आहे, कारण इथे प्रत्येकजण सलमान, आमिर, शाहरुख आहे. का बघतोयस तू रक्ताळलेल्या यातनाने? धगधगत्या निखाऱ्यानेच स्वतःचं रक्त आटवून का आपली कोरडी तहान भागवतोस? या वर्तमान काळात स्वतःवर झालेले वार तुला नाही नसायला. तू ढाल आणि तलवार विसरला नाही असतो. तू ढाल आणि तलवार विसरला नाही असतो. तू कागद आणि पेन विसरला नाही असतो. तू लढ तुझ्या हक्कांसाठी.
हक्कांसाठी तू पेटून उठ तुझ्या स्वतःसाठी. तुझ्या मनातल्या खोल गाभाऱ्यात प्रश्न अनेक असतात, अंधार देखील अनेक असतात, पण यात खचून जाण्यासारखं काही नाही. यात खचून जाण्यासारखं काही नाही आहे. तू नव्याने तयार हो प्रकाशमय काजव्यांसाठी. तू नव्याने तयार हो प्रकाशमय काजव्यांसाठी. तू आशेचा एक किरण हो सगळ्यांसाठी. कारण तू एक प्रखर सूर्य आहेस महाराष्ट्र. कारण तू एक प्रखर सूर्य आहेस महाराष्ट्र. ज्ञानातून उसळी तलवारीची पाता, ज्ञानातून उसळी तलवारीची पाता, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात, ज्ञानातून उसळी तलवारीची पाता, ज्ञानातून उसळे तलवारीची पाता, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. स्वराज तोरण चढे, स्वराज तोरण चढे, गरजती तोफांचे चौघडे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, स्वराज तोरण चढे, गरजती तोफांचे चौघडे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे. ही माय मराठी आमच्या महाराष्ट्राची, ही माय मराठी आमच्या महाराष्ट्राची, मान उंचावी ते अभिमानाने सर्वांची. किती करू कौतुक मी या मराठीचे, किती करू कौतुक मी या मराठीचे, संतांनी केलेल्या पावन भूमीचे. जन्मल्या सावित्रीबाई याच मातीत, जन्मिल्या सावित्रीबाई याच मातीत, अन केले सर्व मुलींना शिक्षित. मुखी असे अमृतवाणी संत तुकोबांच्या, मुखी असे अमृतवाणी संत तुकोबांच्या, वीर पराक्रम गाथा आमच्या शिवाजी महाराजांच्या. साक्षीस आहेत राजा महाराजांचे गड किल्ले, साक्षीस आहेस राजे महाराजांचे गड किल्ले, रोवनी त्यावरती मायभूमीचे ध्वजबिल्ले. सातपुडा सह्याद्री वाढवी शोभा महाराष्ट्राची, सातपुडा सह्याद्री वाढवी शोभा महाराष्ट्राची. मराठ भीमा कोयना गोदा खाण त्या पाण्याची. दिसेल खरं सौंदर्य मुलीचं याच मातीत, दिसेल खरं सौंदर्य मुलीचं याच मातीत. मराठ मुलगी बघावी खरी नववारी साडीत. या मातीत मराठी पावले पुढे पडतील, या मातीत मराठी पावले पुढे पडतील.
देशोदेशी आता यांचे गुणगान गाते. मी मराठी असल्याचा गर्व वाटतो मजला. मी मराठी असल्याचा गर्व वाटतो मजला. सलाम करते मी या जन्म दिलेल्या भूमी वाटेला. कवितेचे नाव आहे माझ्या मातीचे गायन. राज्यांमध्ये महाराष्ट्र राष्ट्र असे महान, या महान राष्ट्राचे गातो आम्ही गुणगान. राज्यांमध्ये महाराष्ट्र राष्ट्र असे महान, या महान राष्ट्राचे गातो आम्ही गुणगान. डफाच्या थापेवरती गरजे शिवबाचा पोवाडा. डफाच्या थापेवरती गरजे शिवबाचा पोवाडा. मराठ्यांच्या इतिहासाला साक्ष आहे शनिवारवाडा. टिळक फुले आगरकर यांनी वाहिले आपले प्राण. स्वातंत्र्यासाठी त्यांचे थोर ठरले बलिदान. जगात प्रसिद्ध केले राज्याला बाबासाहेबांनी. बरं का, जगात प्रसिद्ध केले राज्याला बाबासाहेबांनी. आणि चित्रपट सृष्टीतील सुवर्णकाळ आणला दादासाहेबांनी. गिरीवर सुंदर लेणी, मंदिरे ती कृष्ण पाषाणी. तुकोबांची अभंग वाणी, लता दिदींची मंजूळ गाणी. भीमा कृष्णा गोदावरी अन उत्तुंग ते सह्यगिरी. भीमा कृष्णा गोदावरी अन उत्तुंग ते सह्यगिरी. या राज्याची राजधानी आपुली ती मुंबई नगरी. आनंदीबाई जोशी ठरल्या पहिल्या महिला डॉक्टर. आनंदीबाई जोशी ठरल्या पहिल्या महिला डॉक्टर. तर कृष्णा पाटील यांनी केले एव्हरेस्ट सर. असायलाच हवा महाराष्ट्रावर गर्व. असायलाच हवा महाराष्ट्रावर गर्व. शेवटी असणारच प्रजाच राजा. शेवटी असणारच प्रजाच राजा. कारण मी महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र माझा. कारण मी महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र माझा. धन्यवाद. कुसुमाग्रज दिले, गुंडा दिले, दिले थोर रत्न. आणि तुमच्यासाठी करूया कवितांसाठी आम्ही प्रयत्न. तर मग तुमच्याकडे नवनवीन कविता असतील तर त्या ठिकाणी आम्हाला कळवा. काय मग आवडला असेल ना भाग, आवडला असेल किंवा नसेल तरी सुद्धा युट्यूब चॅनलवर या, आमच्या गावाला नवनवीन कविता घेऊन या. त्या कविता आम्ही सादर करण्याचा प्रयत्न करू आणि नक्कीच तुमच्या कवितांना आम्ही वाव देऊ. कारण आम्ही सगळे कलाकार ते सादर करत असतो. नवनवीन कविता, नवनवीन कवी, कवयित्री, लेखक, लेखिका इथे तुम्हाला भेटत राहतील. आणि तुम्हीही तुमची आवडती कविता इथे सादर करू शकता. फक्त आमच्या ईमेल ID वर आमच्याशी संपर्क साधा. तुम्ही कविता करता पण सादर करायला घाबरता. पण आता घाबरायची काही गरज नाही. तुम्ही कविता लिहा आणि आम्हाला वाटतं आम्ही त्या सादर करतो. तर मग रवाना स्टुडिओजला सबस्क्राईब करा आणि जॉईन व्हा पोएट्री क्लबला. रावना स्टुडिओ सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा.